गट प्रवर्तकांच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी लालबावटा आशा वर्कर्स गट प्रवर्तक युनियन तर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. गटप्रवर्तकांच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी लालबावटा आशा वर्कर्स गटप्रवर्तक युनियनतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणं आंदोलनाच्या माध्यमातून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. केंद्र आणि राज्यस्तरीय त्याचप्रमाणे जिल्हास्तरीय अशा एकूण 13 मागण्यांच्या पूर्ततेसाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला अशी माहिती युनियनच्या राज्य महासचिव पुष्पा पाटील आणि जिल्हा कोषाध्यक्ष सिद्धाराम उमराणी यांनी दिली. आज आम्ही या ठिकाणी आशा योजनेअंतर्गत आशा गट प्रवर्तकांच्या मागण्यांसाठी या ठिकाणी एक दिवसाचं आंदोलन करत आहे. हे महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण देशभरातील गटप्रवर्तकांचं घेतलेलं हे स्वतंत्रपणे एक पहिलंच आंदोलन आहे. आज या ठिकाणी प्रामुख्याने जो काही महाराष्ट्रामध्ये कायदा आला समान काम समान वेतन, त्या कायद्याअंतर्गत अंगणवाडी सुपरवायझरला शासनामध्ये कायम करून सर्व शासकीय सेवा सुविधा देण्यात आलेल्या आहेत. अंगणवाडी सुपरवायझरच्या बरोबरीने आपल्या आशा सुपरवायझर काम करतात आणि त्यांनासुद्धा हा समान काम समान वेतन कायदा लागू करून त्यांना कामगारांचा दर्जा द्यावा आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये त्यांना सामावून घ्यावं आणि त्यांच्या जे काही सेवा सुविधा आहेत शासकीय त्या सगळ्या त्यांना मिळाव्यात यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहे. सगळ्यात मुख्य कारण हे आहे की जे काही सुसूत्रीकरण झालं 2017-18 राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये त्या सुसूत्रीकरणामध्ये यांना डावलण्यात आलं. ह्याच योजनेतील जे काही ब्लॉक फॅसिलेटर्स आहेत, तालुका फॅसिलेटर्स आहेत आणि जिल्हा फॅसिलेटर्स आहेत त्यांना या योजनेमध्ये कायम करण्यात आलं. परंतु त्याच याच्यामध्ये या योजनेचा ह्या एक भाग असताना देखील आणि कंत्राटी पद्धतीने यांची भरती केलेली असताना देखील यांना त्या सेवा सुविधांना डावलण्यात आलं. त्यामुळं यांना सुसूत्रीकरणामध्ये घेऊन सर्व राष्ट्रीय आरोग्य अभियानातील जे काही शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवा सुविधा आहेत त्या यांना लागू कराव्यात या एकच प्रमुख मागणीला घेऊन आज आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करत आहोत. इन क्लब सिंधुदुर्ग या आंदोलनात सुमारे 50 आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक उपस्थित होत्या.